ही असताना, आणि म्हणून मी तिथे गेलो, नाही तर मी तेवढ्यात गेलो पण नसतो. आणि ते गेल्यानंतर तिथे बघितलं तर त्या सिस्टीमने तुमची कामं चालली होती, त्यामुळे मला काय बोलण्याचा प्रश्न नाही. मी गेल्यानंतर तिथे म्हटलं की आमचं अजून काउंटिंग चालू आहे, त्यामुळे मी जाऊन तिथे बसलो. आणि त्यानंतर एक दीड तासाने डिक्लेअर केलं आहे पहिल्याने, त्याने त्यावेळेला ज्यावेळेला बॅलेट पेपरची काउंटिंग ही सकाळी 8 वाजता झालेली आहे सुरू, आणि त्यामध्ये 1501 त्यांना मिळाले आहेत आणि 1550 मला मतं मिळालेली आहेत. 1550 हा एक पार्ट झाला. दुसरा पार्ट AVM, AVM ते एकने जिंकलेले आहेत. आता एकने जिंकलेले आहेत, 1550 तिथे मला मिळालेले आहेत, आणि त्यामध्ये मायनसहून 48 निवडून आले, डिक्लेअर झाले. आणि सर्वांसमोर तिथे हजारो पोलीस, 20 कॅन्डिडेटचे सर्व उमेदवार म्हणजे त्यांचे प्रतिनिधी, हे 20 कॅन्डिडेट आतमध्ये, आणि रवींद्र वायकर जाऊन काहीतरी वेगळं करू शकतो हे कसं काय कळत नाही मला. हे काय चाललं आहे, रेडीचा डाव चाललेला आहे. त्यांना त्यांच्या जिवारी लागलेला आहे, आणि जिवारी लागल्या कारणाने हे सर्व यांचं ट्विट आणि हे चाललेलं आहे. त्यामुळे या रेडीच्या डावला मी काय महत्त्व देत नाही आहे. त्यांना जे काय करायचं द्या, दूध का दूध. इलेक्शन कमिशनरने ज्या पद्धतीने जे इलेक्शन घेतलेलं आहे ते योग्य तऱ्हेने घेतलेलं आहे. आता दुसरा प्रश्न तुम्ही झाला ते मोबाईल, तिथे किती जणांकडे मोबाईल होते, या आतून बातम्या वगैरे काय येत असतील किंवा तुम्हाला देखील येत असतील, किती जणांकडे आहे. मग ते 188 कायद्याप्रमाणे जे काय फाईन असतील की 500 रुपयाचा फाईन असेल वगैरे, ते काय ते बसेल ना. म्हणून काय कोणी कोणाचा नातेवाईक आहे म्हणून त्यांनी ते EVM हॅकचं काय हॅक करता येते का, EVM मशीन इथून बाहेर. त्यामुळे हे जे काय चाललेलं आहे, हा रेडीचा डाव चाललाय, त्यामुळे त्याला मला काय उत्तर द्यावं असं वाटत नाही. आणि तरी मी तरी एक्सप्लेन केलेलं आहे तर त्यांनी द्यावं ना. एक कायद्यात जे काय असेल, मी म्हणतो ना, मी त्यावेळेलाही सांगितलं की आम्ही कोर्टात जाणार आहेत, हक्क आहे, लोकशाही आहे, जाऊ शकतात. कसली चंदीगडला काय झालं मला माहिती नाही. महानगरपालिकेची निवडणूक झाली त्या ठिकाणी ज्या पद्धतीचे, मी पहिल्याने सांगितलंय की पारदर्शकतेने झाली नसेल तर कायदा आहे. मग ते इंडियातली हिंदुस्थानमधली जी काही इलेक्शन आहे ती पारदर्शकतेने झाली नसेल असं मला वाटतं. पण पारदर्शकतेने झाली, बाकीचे सर्व निवडून आले त्याबद्दल मी निवडून आले, त्यामुळे रडीचा डाव खेळू नये. सर तुम्ही हॅक करता येतं का असं विचारलं, मला तेच कळत नाहीये. एलॉन मस्क ज्यांना आपण ते मला माहित नाही, पण इथे जर असेल तर सर्वांचे चेक करावं. थँक्यू सर, थँक्यू. विजयाबद्दल किंवा EVM बद्दल आक्षेप असतील तर त्यांनी कोर्टात जावं, तो तुमचा हक्क आहे, अशी प्रतिक्रिया रवींद्र वायकर यांनी विरोधकांच्या आरोपांवरती दिलेली आहे. Thank you.